रामायण आणि महाभारत जेव्हा मी आमचा प्रचार करते लोक खाली स्क्रोल करतात तिकडे म्हणतात अहो मग रामायण कशाला सांगतात अरे मी जीव चावली म्हणजे मग मी महाभारत सांगायला पाहिजे का मला तर आईने शिकवलं होतं श्रीराम मुखामध्ये आणि मोठा त्याने हृदयात पण रामच पाहिजे घरामध्ये पण रामायणच पाहिजे पण असं नव्हतं ना माहिती की मुखामध्ये श्रीराम म्हणायचं आणि घरोघरी जाऊन महाभारत घडवायचं ही नवीन आता पद्धत नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे मोबाईलवरती पण रामायणमध्ये आपल्याला सर्वांना माहितीये की ज्याचं स्वतःचा हक्काचं असताना देखील जी व्यक्ती वनवासाला जाते तेव्हा घडतो रामायण आणि महाभारत केव्हा घडतं जेव्हा दुसऱ्याचा आपण काढून घेतो त्यावेळेला तिथे वाद तयार होतो तिथे क्लेश तयार होतो आणि त्यावेळेला तिकडे महाभारत होतो तर आपल्याला हे महाभारत आता इथे थांबवायचं आहे त्याच्या पुढे आपल्याला अजून महाभारत घडवायची नाहीये झालं गेलं खूप झालं याच्या पुढे आपल्याला काहींना भरघोस मतांनी घेऊन आणायचंय आणि या कोळी गावामध्ये येऊन आपण सर्वांनी गुलाल खेळूया अशीच मी आपल्या सर्वांना आज इथे कळकळीची विनंती करते. बारामती मतदारसंघाच्या उमेदवार माननीय सुनेत्रा वहिनी यांनी आतापर्यंत पवार कुटुंबामध्ये एक नंदनवन घर तयार केलं, गोकुळासारखं घर जपलं, एक घरंदाज महिला, सुसंस्कृत महिला म्हणून कुटुंबाशी एकरूप राहून आतापर्यंत हे नंदनवन घर जपत होत्या. या नंदनवन घराचं महाभारत कोणी केलं शर्मिला पवारताई? जरा आपण त्यांचं नाव सांगावं, आपल्याला माहिती आहे. आपणच म्हणलात की मुखात आहे श्रीराम आणि घरात चालले महाभारत. मग सुनेत्रा वहिनींनी ज्या घराचं नंदनवन केलं, गोकुळ केलं, त्या घरामध्ये महाभारत करणारी व्यक्ती कोण हे आपल्याला चांगले ठाऊक आहे. आपल्यामध्ये धमक असेल तर आपण ते नाव जाहीर करावं.